हे सोशल मीडियावरती यासारखे व्हिडिओ आजकाल फार ट्रेंड होत आहेत आणि तुम्हाला बघून वाटतं अरे वा, हे तर मॅजिक आहे, झटकन माझं दुखणं पळून जाईल. असं नाही आहे. कायरोप्रॅक्टिस कदाचित तुम्हाला इन्स्टंट रिलीफ देऊ शकेल, पण त्याच्याबरोबरच एक्सेसिव्ह प्रेशर मणक्यावर दिल्यामुळे मणक्याच्या नसा, लिगामेंट, स्नायू ह्यांना कायमची दुखापत सुद्धा होऊ शकते. तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस किंवा स्लिप डिस्क जर असेल तर या एक्सेसिव्ह प्रेशरमुळे पॅरालिसिसचा सुद्धा धोका होऊ शकतो. तर अशा व्हिडिओजना बळी जाण्यापेक्षा योग्य निदान आणि त्याच्यावरनं होणारा योग्य उपचार हा जास्त महत्त्वाचा आहे. स्टे इन्फॉर्म अँड चूज सेफ ट्रीटमेंट फॉर युअर स्पाईन, कारण तुमचा मणका नाजूक आहे, त्याच्याशी असे खेळू नका.